महाराष्ट्र विधानसभेचे महाकवरे पाहत राहा फक्त MKN वर। नमस्कार, MKNच्या आढावा विधानसभेच्या या आमच्या विशेष कार्यक्रमात आपले स्वागत। आज आपण पाहणार आहोत दौंड विधानसभेचा आढावा। पुणे जिल्ह्यातील दौंड विधानसभा मतदारसंघ हा मतदारसंघ कायमच नवीन निकाल देणारा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो। या मतदारसंघाला 2009 निवडणुकीपासून चमत्कारी मतदारसंघ असं देखील म्हटलं जातं। चला तर आज पाहूयात याच दौंड विधानसभा मतदारसंघाचा आढावा। शरद पवारांचा बालेकिल्ला समजला जाणारा हा दौंड विधानसभा मतदारसंघ क्रमांक 199। या मतदारसंघातील जनतेनं गेली 2 राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला डावललंय। 2009 निवडणुकीमध्ये राहुल कुल यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं उमेदवारी दिली होती। यावेळी अपक्ष उमेदवार रमेश थोरात हे देखील निवडणुकीच्या रिंगणात होते। थोरात यांनी 2009 निवडणुकीमध्ये कुल यांचा पराभव केला। रमेश थोरात विजयी झाल्यानं पवार यांनी रमेश थोरात यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये समाविष्ट करून घेतलं। मात्र 2014 निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं रमेश थोरात यांना उमेदवारी दिली। यामुळे राहुल कुल यांनी राष्ट्रीय समाज पक्षामध्ये प्रवेश केला आणि या रासप मधून उमेदवारी मिळवत राहुल कुल यांनी रमेश थोरात यांचा पराभव करत 2009 वचपा काढला। हे बघा, संपूर्ण तालुक्यामध्ये आपण फिरलात किंवा जनता आता काय चर्चा करते हे जरा तालुक्यात फिरल्यानंतर तुम्हालाही कळेल। आज दौंड शहरामध्ये कुठं पाऊल टाकता येत नाही। आज पाटसवरून जर सिद्धटेकला निघालो, दौंडवरून जातो, त्या रस्त्याने जाताच येत नाही अशी अवस्था, इतकी वाईट अवस्था झालेली। आणि तालुक्यातला एकही रस्ता चांगला राहिलेला नाही आहे, एकही, म्हणजे सगळे रस्ते अत्यंत खराब झालेले आहेत। आणि मग विकास कशाचा झाला, विकास कशाला म्हणतात तुम्ही? असं म्हणता विरोधकांकडून असं बोललं जाते की जो जिथं रस्ता चांगला होतो तिथं दौंड सुरू झालं अशी आता एक ख्याती झाली आहे, नेमकं काय सांगाल? माझं मत आहे आपण मीडियाची लोक आहात आणि आपणच मला ह्याचं उत्तर द्या की खरोखरी दौंड शहरामध्ये किंवा दौंड तालुक्यामध्ये रस्ते चांगले आहेत का, आणि ते रस्तेही चांगले नाही आहेत, आणि असं एखादं 5 विकासाचं काय काम केलं आहे? जसं मी आमदार असताना की दौंड शहराला अंडरग्राऊंड ड्रेनेज, 25 आमदार की त्यांच्या घरात आहे, आणि मग अंडरग्राऊंड ड्रेनेज नको का शहराला, यांनी काय केलं नाही असं माझा सवाल आहे त्यांना। मग मी आल्यावरच का झालं लगेच 25 अंडरग्राऊंड ड्रेनेज 64 लांबीचं, ते झालं ना। त्याच्यानंतर अश्वरूढ छत्रपती शिवाजी महाराजा पुतळा, हे केवढं मोठं काम आहे, त्याला 2 जागा RR पाटलांनी गृह खात्याने दिली, 25 लाख रुपये त्या स्मारकाला निधी दिला आणि भव्य आणि दिव्य असं स्मारक त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे। आणि दौंड शहराची जवळपास 23 रुपयाची पाण्याची योजना, पिण्याच्या पाण्याची योजना, तिचं भूमिपूजन आम्ही केलं आणि बरीचशी प्रलंबित असणारी कामं या शहरातील मार्गे लावताना मुस्लिम दफनभूमी, ख्रिश्चन दफनभूमी, त्याचबरोबर मच्छी मार्केट, त्याचबरोबर स्लॉटर हाऊस, भाजी मार्केट, कुरकुंबोरी, SRP जवळपास 85 कामं, ही सगळी या शहराच्या अवतीभोवती पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे। पिकअप स्टँडचा प्रश्न मार्गी लागलेला आहे, SC स्टँडसाठी निधी मागितलेला आहे आणि दौंड शहरातील ग्रामीण रुग्णालयाचं 50 खाटावरून 100 खाटावरून विस्तारीकरणाला शासनाने मान्यता दिलेली आहे। ते जवळपास 33.5 कोटी रुपयाच्या कामाला प्रशासकीय मान्यता मिळाल्यामुळे टेंडर कसं लवकर काढता येईल या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करत आहोत। नक्कीच विकास कामं तुम्ही करत असताना विरोधकांकडून असं म्हटलं जातं तुम्ही फ्लेक्सवर जे करताय आणि पूर्णपणे ही एक जनतेची फसवणूक करताय, त्याबद्दल तुम्ही काय सांगा? जनतेची फसवणूक करताय असं ज्यांचं म्हणणं आहे त्यांच्यातली पोटातली मळमळ आहे, ज्यांना आयुष्यात काहीच नाही करता आलं त्यांच्याकडून आपण काय अपेक्षा करणार? दौंड मतदारसंघात गेली 2 थोरात आणि गटात राजकारण सुरू आहे, पण आता वंचित बहुजन आघाडीनं सुद्धा तिसरा पर्याय म्हणून दौंड मधून हालचाली सुरू केल्यात। याचप्रमाणे प्रहारचे बच्चू कडू यांच्या संघटनेनं सुद्धा हालचाली सुरू केल्या आहेत, त्यामुळे यावेळी विधानसभेचा निकाल काय असेल याकडे सगळ्यांचंच लक्ष लागू। जवळजवळ 30 या मंडळींनी जनतेला फसवून तालुक्यातील जनतेची, गोरगरीब जनतेची मतं घेऊन स्वतःचा विकास करण्याचं काम त्या ठिकाणी सातत्याने केले,
पाठीमागच्या 2014 निवडणुकीमध्ये या तालुक्याचे विद्यमान आमदार यांनी राष्ट्रवादी सोडून रासप घेतली, रासपच्या नावाखाली 5 वर्ष आमदारकी भोगली, मध्यंतरी लोकसभेला कमळावर त्यांच्या मिसेस या ठिकाणी लढल्या आणि या ठिकाणी आत्ता कालच्या पेपरला स्टेटमेंट होतं की मी भारतीय जनता पक्षाच्या दारामध्ये गेलेलो नाही, मी या ठिकाणी रासपमधून लढणार आहे. म्हणजे सातत्यानं तुम्ही या ठिकाणी लोकांची फसवणूक करताय आणि या माध्यमातून आता जनता या ठिकाणी यांना बाजूला केल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून या तालुक्यामध्ये माझ्यासारखा एक कार्यकर्ता या वंचित व बहुजन आघाडीमध्ये मी जाण्याचा निर्णय घेतलाय. खरं तर दुर्दैव सांगण्याच्या सारखा आहे दौंडकरांच्या नागरिकांसाठी की हे जे 20 वर्ष हे कुटुंब सत्ताधारी पक्षाचं आमदार होतं, जर 20 वर्ष जर सत्ताधारी पक्षाचा आमदार असताना दौंड तालुक्याचा विकास मोठ्या प्रमाणावर व्हायला पाहिजे, पण स्वार्थी राजकारणापायी या दौंड तालुक्याचं नुकसान झालेलं आहे. गेले आपण ज्या रस्त्यावरती या ठिकाणी थांबलेलो आहे, हा रस्ता गेली 1 ते 1.5 वर्ष या ठिकाणी या रस्त्याच्या कामाला कालावधी लागलेला, वास्तविक पाहता 15 दिवसाचं हे काम आहे परंतु 1.5 वर्षाचा कालावधी लागला आणि त्यामुळं दौंड शहरामध्ये नागरिकांना मोठ्या समस्यांना आणि या ठिकाणी अनेक अपघातांना सामोरं जावं लागतंय आणि त्यामुळं निश्चितपणे निधी आला किंवा काय किंवा या निधीचं झालं काय की लाखो रुपयाचा या ठिकाणी या निधीमधून भ्रष्टाचार होत असताना दिसतो. नक्कीच यांचं म्हणणं असं आहे की निधी आला परंतु विकास झाला नाही, नेमकं तुमचं काय म्हणणं आहे, दौंड तालुक्याचा विकास झालाय का? दौंड तालुक्याचा विकास हा सर्वसामान्य लोकांना माहिती आहे काही झालेला नाही, कारण दोन्ही गट या तालुक्यामध्ये कार्यरत आहेत. आलटून पालटून सत्ता या दोघांकडे होती परंतु दोघांनी जाणूनबुजून या शहराकडे तालुक्यावर दुर्लक्ष केलं आहे आणि त्यांना करण्यासारखं खूप होतं. त्यावेळेस काय त्यांना विरोधही नव्हता, दोघं एकत्र असणारही नव्हता, वेगळं झाल्यावरही नव्हता आणि आत्ताही त्यांचा विषय नाही आहे खरं. वास्तविक त्यांना दौंड शहरासाठी ना आणि तालुक्यासाठी अस्मिता जे पाहिजे की बाबा दौंडच्या विकासासंदर्भातला असेल, शिक्षणासंदर्भातला असेल, व्यापारांच्या संदर्भातला असेल. आज अशी परिस्थिती झाली बाबा दौंड शहराची प्रॉपर की व्यापारी आज वर्षाला साधारणतः 100 कुटुंब स्थलांतरित होतात कारण व्यापार ठप्प झाला आहे, शेतकरी हवालदिल झाला आहे, विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी पुण्याला बारामतीला किंवा आणि यांनी ठिकाणी जावं लागतं आहे. म्हणजे विद्यार्थ्यांची विद्यार्थिनीची पहाटे उठून विद्यार्थिनीला गाडी पकडावी लागती, त्या विद्यार्थ्यांनी सोडण्यासाठी पालकांना घरनं तिथं स्टेशनला जावं लागतं, आणण्यासाठी रात्री उशिरा ती मुलगी घरी येते, तिला आणण्यासाठी परत तिला स्टेशनवर जावं लागतं. म्हणजे ही समस्या ह्या दौंड शहरातील प्रत्येक विद्यार्थ्यांच्या घरी आहे. विद्यमान आमदार राहुल कुल यांनी दौंड मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकास कामं केली आहेत. त्यांनी मतदारसंघात चांगलाच जनसंपर्क ठेवलाय. भाजपनं लोकसभा निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे यांच्या विरोधात राहुल कुल यांच्या पत्नी कांचन कुल यांना लोकसभेची उमेदवारी देऊन सुळे यांच्या समोर एक तगडं आव्हान उभं केलं होतं. भाजप कांचन कुल यांना उमेदवारी देऊन पवारांना बारामती लोकसभा मतदारसंघात अडकून ठेवण्यात यशस्वी झालं. असं असलं तरीही राहुल कुल मात्र रासप मधूनच निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर झालंय. धनगर आरक्षण, भीमा पाटस कारखाना, पुणे दौंड लोकल सेवा, नवीन औद्योगिक वसाहत, कुरकुंभ मोरी, शैक्षणिक अनुशेष हे या येणाऱ्या निवडणुकीत असलेले महत्वाचे मुद्दे. हा मतदारसंघ म्हणजे फिरता स्टेज आहे असं विधान स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी एकेकाळी केलं होतं. आता दौंडची जनता काय करेल, विजयाची माळ कोणाच्या गळ्यात टाकेल हे आता 24 ऑक्टोबरलाच स्पष्ट होईल. MKN न्यूज साठी दौंडहून सुशांत जगताप सह ब्युरो रिपोर्ट. महाराष्ट्र विधानसभेचे महाकौरे पाहत रहा फक्त MKN वर.